मी निवेदिका निकिता मटाले आवाज वार्तामध्ये आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत करते। आवाज वार्तामध्ये आपण आलो आहोत जुन्नर पट्ट्यातील पूर्व पट्ट्यामध्ये निमगाव सावा खाडेमा या ठिकाणी शेतकऱ्यांची व्यथा ऐकण्यासाठी आपल्या समवेत आहे शेतकरी भीमाजी खाडे, माजी सरपंच निमगाव सावा। या शेतकऱ्यांची आपण शेतामध्ये आहोत, त्यांच्याशी आवाज वार्ताच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शेतीबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत। नमस्कार, आवाज वार्तामध्ये खाडे सर आपलं मनपूर्वक स्वागत आहे। आपण ज्या कांद्याच्या शेतामध्ये आहोत या लागवडीला कोणती लागवड म्हणतात? या लागवडीला ठिबक सिंचन लागवड म्हणतात। आणि ती कशा पद्धतीने केली जाते, किती अंतर असतं? ही ठिबक सिंचन साधारणतः 4-4, 5-5 इंचाच्या अंतरावर असते। ही ठिबक केल्यानंतर काय होतं, आपण जे पाट पाण्यावर करतो त्यात काय होतं, जास्त पाणी शेतीला जास्त पाणी होतं, त्यामुळे कांदा बारीक निघतो। ठिबक केल्यानंतर वावर भुसभुशीत राहतं आणि कांद्याची साईज मोठी होती आणि गळीतला बी जास्त फरक पडतो। ठिबकच्या माध्यमातून दिवसाला किती पाणी दिलं जातं? साधारणतः दिवसाला त्या ठिबकच्या माध्यमातून 4-4.5 तास दिलं तरी भागतं 1 एकरात। किती दिवसात पाणी दिलं जातं? साधारणतः 7-8 दिवसा मिळून द्यावं लागतं। याच्या पाठीमागे खते कशी वापरली जातात? खतं ठिबकला आपण ना साधारणतः खताची मोठी फार बचत होती, कारण आपण जे पाटपाण्यावर जे खत देतो ना ते 50-60 किलोनी देतो। हे साधारणतः 10-10 किलोनी 15-15 किलोनी दिले तरी चालतं। या लागवडीचा फायदा खुरपणीसाठी कसा होतो? खुरपणीचं काय नाही, खुरपणीसुद्धा भुसभुशीत राहती, खुरपणी करायला सोपी जाती, लागवड करायला बी सोपी जाती। पाणी भिजून घेतलं तरी कोरड्यातसुद्धा लागवड करता येते याची। या लागवडीचा कांद्यावर काय प्रभाव होतो? कांद्याचं गळीत वाढतं या लागवडीमुळे। यापूर्वी आपण अशी शेती केलेली आहे का? यापूर्वी आपण नव्हती केली, यापूर्वी आपण पाटपाण्यावर करत होतो, पण पाटपाण्यापेक्षा ही फायदेशीर पडती, पाण्याची बचत होती आणि आपली मजुरी पण वाचते। पूर्वीच्या आपण जे पाटावर जे पाट लागवड करत होता त्यापेक्षा ही लागवडीमध्ये आपल्याला कांद्यांचं वाढ कशा पद्धतीने दिसून आली? चांगली की वाढ आहे ना, वाढीची वाढ ना एकतर थोडा पहिल्यांदा थोडा कमी असते, पण नंतर एकदा जोम घेतला ना मग पाटपाण्यापेक्षा जास्त वाढ होती। आपण किती क्षेत्र असेल ज्या क्षेत्रामध्ये आहोत? आपण एक क्षेत्र आहे ना साधारणतः 40 गुंठे, म्हणजे 1 एकर आहे। 1 एकर। आणि याच्यामध्ये किती लोक काम करतात? त्याच्यामध्ये आता तसे आम्ही ज्या वेळेला कांदा लागवड करतो त्यावेळेला मजुरी घेतो, नंतर आम्ही नवरा बायको एक मुलगा, म्हणजे 3 माणसं आपण या पद्धतीने। याच्या व्यतिरिक्त काय शेती आपली? ऊस आहे, जनावरांचा गिलायती घास आहे। शेतकऱ्यांच्या व्यथा सध्याच्या आणि सध्याची परिस्थिती याबद्दल आपण काय बोलाल? आणि शासनाकडून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने सहकार्य मिळावं आपल्याला काय वाटतं? शासनाकडून हेच मिळावं, जरा चांगली औषधं, कारण हे हवामानात फार बदल होत चालेल ना, त्यासाठी शासनाने चांगले औषधं द्यावं अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे। आणि बाजारभावाबद्दल काय बोलाल? बाजारभाव तर दिलेच पाहिजे, कंपल्सरी बाजारभाव, कारण शेतकरी तर फार हे झालेलं आहे, वेट्याकुटीस आलेला आहे। बाजारभाव तर जर कोसळत राहिलं शेतकरी आणखी डब घायला येतो। धन्यवाद। शेतकऱ्यांसाठी शासनाने हमी भाव देणं अत्यंत गरजेचं आहे। मावशी, आपल्याला काय वाटतं शेतकऱ्यांबद्दल? शेतकऱ्यांबद्दल काय, आम्हाला एवढं काम करायचं म्हणलं शेतकऱ्यांना चांगला बाजार दिला पाहिजे ना। खूपच छान। आपण शासनाकडून काय मागणी कराल? शासनाकडून याआधी कांदा नव्हता तोपर्यंत इतका भाव होता,
तर शासनाने आता कांदा निघायला लागला. एवढ्या कष्टाने आम्ही काम करून तो कांदा कसा आता पिकवितोय आणि आता बाजारभाव खाली आल्यावर मग टेन्शन येतं ना. धन्यवाद. आपल्या शेतकरी जोडीला आणि आपल्या परिवाराला आमच्या आवाज वार्ता टीमच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या कष्टाला आमच्या आवाज वार्ताच्या वतीने सलाम करतो. आपण पाहत राहा आवाज वार्ता. मी कार्यकारी संपादक सचिन भोजने.